जनार्दनी मंगले कौतुके गाती मंगले आरत्या गाती श्रीदेव कुसुळकर प्रासादिक भजन मंडळ यांचं भजन आत्ताच संपन्न झालेलं आहे आणि काकाने त्यांना पाकिट आणि श्रीफळ दिलं आहे. तर छान प्रकारे भजन केलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. जर कोणाला पाहिजे असेल भजन तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ह्यो माझो मित्र राजू. तर ह्यो कुसुळकर प्रासादिक भजन मंडळचो बुवा छान मस्तपैकी भजन केलं ना. जर कॉन्टॅक्ट नंबर हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये खाली आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मम्माचं काय झालं बोल. का अंगात वारा येईल करतो.
सगळे आपापला गाणं वेगवेगळा म्हणतो. प्रत्येकात सुचता तसा एक एक गाणं म्हणतो का प्रत्येक वेगवेगळा आपापला. मला पण जागा द्या मला. मला वाटलं ते जागाने ते मोडायला वगैरे गेली. मन सुपल्या सुपाला जबरदस्त. टाळ्या टाळ्या टाळ्या. बेस्ट बेस्ट बेस्ट. अरे वा काकी जिंकले. वा एक नंबर. दुसरे सुभेदारी ठरवली. सुभेदारी सुन घे ऐकतली सगळे.
चांगली फुफू, बोलता फुफू, मस्त फुफू, सोबान फुफू, चांगली फुफू, तुझा फुफू, माझा माका बोलायचं बघा. आयटम पू भजन मंगलमूर्ती सुगर्ता दुर्घटता लवथवती विक्रा ब्रह्मांडी माळा लावण्य सुंदर मस्तकी माळा जय देव जय शंकरा स्वामी शंकरा गौरा गोरा नैनी विचारा देव जय शंकरा स्वामी शंकरा भाषण केले देव जय शंकरा स्वामी शंकरा रामबर सुंदर वदनारी चक्रकोटी वाचे उच्चारे जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा दुर्गत भारे
गौरी ताई की जय, वीर मामा की जय. खावण्या पिण्याची झालेली आहे. बापावर मोया हात करा. त्याला 11 वाजले उद्या आता. सगळ्यांना गुड नाईट. लवकर लवकर जेवून घ्या. आजच्या सारखं आटपून घ्या. भजनाची वाट बघायची नाही. आजच्या दिवसातला ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर आजचा जो 4था दिवस आहे तो पूर्ण झालेला आहे आमचा आणि आत्ताच फुगड्या वगैरे आटपून आरती संपलेली आहे. आणि तुम्हाला जर कोकणातील गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो, यातमध्ये जी मजा असते ती कशा प्रकारे मजा तुम्हाला बघायला मिळेल. सकाळी झालेला ओवसा, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळचं भजन आणि आत्ताच्या फुगड्या, तर सगळ्यांचा एक पूर्ण जो साठा आहे तो ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता ही व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. जर कोणी नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. तर आजचा व्हिडिओ हा आजचा दिवस पूर्ण झालेला आहे. आता आपण उद्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. उद्या 5वा दिवस आहे, तर उद्या परत एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.